नमस्कार. आज आपण खास पद्धतीने पुरणपोळी बनवतोय, ज्यामुळे तुम्ही कितीही पुरणपोळीमध्ये भरलं फुटणार नाही, अगदी मस्त फुगेल आणि त्यासोबतच लुसलुशीत बनवणार आहोत. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करू. पुरणपोळी बनवण्यासाठी आपण सर्वात आधी चणा डाळ भिजत घालणार आहोत. मी या ठिकाणी 2 वाटी चणा डाळ घेतली आहे. नेहमी पुरणाची पोळी बनवताना अशी टपोरी आणि पिवळी धम्मक डाळ घ्यायची आहे. आता ही घेतलेली डाळ 1 ते 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ, जेणेकरून काही धूळ किंवा पावडर लावलेली असेल तर ती पूर्णपणे निघून जाईल. 2 ते 3 वेळा पाण्याने चण्याची डाळ मस्त धुवून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये भरपूर साधं पाणी घालायचं आणि डाळ अशीच 2 तास भिजत ठेवायची आहे. तर आता ही डाळ बाजूला ठेवून देऊ आणि दुसरीकडे पुरणपोळीसाठी पीठ मळून घेऊ. त्यासाठी एका परातीमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 1 वाटी मैदा घेतलाय आणि पाव चमचा हळद. हळदीमुळे पोळीला रंग छान येतो. चिमूटभर ह्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे सगळे कोरडे जिन्नस आपण हाताने मिक्स करून घेऊ. आणि इथे मी आता 1 चमचा तेल घेते. असं आत तेल घातलं की पोळी छान मऊ राहते. हे सगळं तेल आता या पिठाला व्यवस्थित हाताने असं चोळून घ्यायचं. आता पाणी घालून पीठ भिजवून घेऊ. तर पीठ आपल्याला थोडंसं सैलच भिजवायचं आहे, फार घट्ट भिजवायचं नाही. थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं, म्हणजे कणकेमध्ये छान लवचिकता तयार होते. पीठ मी आता इथे भिजवून घेतलं आहे आणि हे जे आता 2 चमचे तेल घेतले आहे ते आपल्याला या पिठामध्ये घालून छान पिठाला 10 मिनिटं किमान मळून घ्यायचं आहे. असं छान ताणून मळायचं. तर इथे मी हे पीठ 10 मिनिटं मळून घेतलं आहे. हे असंच आता आपल्याला किमान 1 तास झाकून ठेवायचं आहे. पुरण करण्यासाठी या वाटीने 2 वाटी हरभऱ्याची डाळ घेऊन त्याला 2 तास पाण्यात भिजवत ठेवलं होतं. अशी डाळ भिजवत ठेवली म्हणजे पुरण अगदी छान तयार होतं. तर आता ही छान भिजली आहे. एकदम दाणा असा सहज तुटतो. तर डाळ अशी 1 ते 2 तास छान भिजवून घ्यायची आणि समजा जमलंच नाही तर मग शिजवताना त्यामध्ये गरम पाणी घालायचं, पण शक्यतो डाळ भिजवूनच घ्यायची. आता ह्या डाळीवरचं पाणी आपण एका भांड्यात काढून घेऊ आणि हेच पाणी आपल्याला डाळ शिजवण्यासाठी वापरायचं आहे. आणि ही डाळ आता कुकर मध्ये घालू आणि त्याच वाटीने ज्यात आपण डाळ घेतली होती त्याने 3.5 वाटी पाणी घालायचं. एरवी डाळ शिजवण्यासाठी एवढं पाणी लागत नाही, पण आपण यापासून कटाची आमटी सुद्धा करू शकतो. त्यामुळे मी थोडंसं जास्तच पाणी घातलं आहे. अगदी थोडीशी हळद घालू, म्हणजे या पुरणाला रंग छान येतो. आणि 1 चमचा तेल घालायचं आहे, त्यामुळे डाळ छान शिजते. सगळं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता झाकण लावून मीडियम फ्लेमवर ह्याच्या 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकर पण आता आपला थंड झाला आहे आणि डाळ पण व्यवस्थित शिजलेली आहे. चमचाभर घेऊन बघायची आणि दाणा असं हाताने दाबून बघायचा, तर एकदम मस्त शिजला आहे. जर तुमची डाळ शिजली नसेल तर आणखी एखादी शिट्टी काढून घ्यायची. आता ही डाळ आपण चाळणीवर घालू. खाली मी भांडं ठेवला आहे, तर खाली याचा असा कट जमा झालाय, तुम्ही पाहू शकता. तर यापासूनच आपण कटाची सुद्धा आमटी करू शकतो. आता ही डाळ आपल्याला असं पेल्याने दाबून छान बारीक करून घ्यायची आहे. याने भरभर पुरण बारीक होतं. मिक्सरवर अजिबात बारीक करू नका, कारण त्यामध्ये एखादा जर दाणा राहिला तर मग पोळी लाटताना फुटू शकते आणि मग त्यातून पुरण पण बाहेर येतं. मग त्यामुळे असं चाळणीवरच बारीक करून घ्यायचंय. तर इथे मी सगळं पुरण बारीक करून घेतलंय. आता यामध्ये अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी गूळ घालते. नुसता गूळ जर आपण वापरला तर जसं जसं पुरण थंड होतं तसं कोरडं होतं आणि मग पोळीतून बाहेर येण्याची शक्यता असते आणि लाटताना पण मग थोडं अवघड जातं. असं दोन्ही अर्ध अर्ध घेतलं की पुरण मस्त तयार होतं. आणि जर तुम्ही नवशिके असाल तर असंच प्रमाण घ्या, म्हणजे पुरणपोळी अगदी मस्त तयार होते. आणि तुम्हाला सवय असेल, तुम्ही बऱ्याच वेळा पुरण केलं असेल तर तुम्ही पूर्ण गूळ सुद्धा वापरू शकता. अगदी
गॅसची फ्लेम लो टू मीडियमच्या मध्येच ठेवायची। सुरुवातीला तुम्हाला हे पुरण पातळ झाल्यासारखं वाटेल, पण जसं जसं हे शिजत जातं तसं तसं हे घट्ट होत जातं। तर आता तुम्ही पाहू शकता थोडंसं पहिल्यापेक्षा हे घट्ट झालंय। आता गॅस कमी ठेवायचं आणि हे शिजवून घ्यायचं। यामध्ये आता अर्धा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ आपण किसणीवर किसून घालू। हे तिन्ही जिन्नस शेवटीच घालायचे, म्हणजे पुरण होत आल्यावरच घालायचे, म्हणजे त्याचा वास छान टिकून राहतं। पुरण आता आपलं होतच आलंय, तर आता या स्टेपला आपल्याला 1 चमचा तूप घालायचंय। तूप घातल्यामुळे पुरणाचा चिकटपणा कमी होतो, चव छान लागते आणि चमक पण छान येते पुरणाला। तर आता तुम्ही पाहू शकता हे पुरण आपलं झालेलं आहे। अगदी जवळ मी तुम्हाला दाखवते, एकदम मस्त असं घट्ट झालाय आणि यामध्ये मी चमचा ठेवला तर तो अगदी सहज उभा राहतोय। असा चमचा सरळ उभा राहिला म्हणजे समजायचं आपलं पुरण अगदी व्यवस्थित पाहिजे तसं शिजलेलं आहे। यापेक्षा पुरणाला जास्त शिजवायचं नाही, नाहीतर मग ते घट्ट होतं आणि पोळी लाटताना आपल्याला जड जातं। तर आता गॅस बंद करूया आणि हे खाली काढून थंड करून घ्यायचं। पीठ भिजवून पण आता 1 तास झालेला आहे। परत एकदा या पिठाला थोडंसं मळून घ्यायचं आहे। हे पीठ असं तुम्ही पाहू शकता असं छान लांबतंय, म्हणजेच पीठ छान मुरलेलं आहे आणि असं पीठ असलं म्हणजे मग पोळी छान मऊ लुसलुशीत तयार होते। अगदी दुसऱ्या दिवशी पर्यंत ती नरम राहते। यातून आता एक गोळा काढून घ्यायचा आणि तो हातावर थोडासा मळून घ्यायचा। आता ह्याची पारी करून घ्यायची आहे आणि पारी करून घेतल्यानंतर यावर थोडंसं मी तूप लावते, म्हणजे याला पुरण छान चिकटून राहतं। आणि आता पुरणाचा गोळा घेऊन यामध्ये घालून छान असं गोल गोल फिरवत याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे। आपण मोदकाला जसं करतो किंवा आलू पराठ्याला जसं करतो तसंच करायचं आहे आणि जास्तीची कणी काढून टाकायची आहे आणि व्यवस्थित तोंड बंद करून घेतल्यानंतर ह्याला हाताने असं दाबून घ्यायचं आणि तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची। अशी अलगद उचलायची आणि कडेकडेने लाटायचं, म्हणजे पोळी छान फुगते। गरज पडली तर खाली तांदळाचं पीठ लावायचं आणि नंतर जास्त झालंच तर ते झटकून घ्यायचं। तर तुम्ही पाहू शकता की मी अगदी कडेकडेनेच पोळी लाटते, अगदी कडेपर्यंत छान पुरण असं पसरलेलं आहे आणि अलगद हाताने पोळी आपण तव्यावर घालू। पुरणपोळीसाठी तवा अगदी कडकडीत गरम करायचा नाही, मीडियम तवा गरम झाला की गॅस कमी करायचा आहे आणि त्यावर ही पोळी घालायची आहे। आता गॅस मीडियम टू हाय फ्लेमवर करायचा आहे आणि कडेने असं तूप सोडायचं, म्हणजे पोळी छान फुगते। तुम्ही पाहू शकता आता ही पोळी फुगायला सुरुवात झालीये आणि आता दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायची आहे। एकदम मस्त अशी फुगलेली आहे। आता काढून घेऊ। याचप्रमाणे दुसरी पोळी भाजून घ्यायची आहे आणि याला असं तूप लावून घ्यायचं, म्हणजे एकदम छान फुगते। तर एकदम मस्त अशी टम्म फुगलेली आहे आणि तव्यावरून पोळी काढल्यानंतर 2-3 मिनिटांनी डब्यात ठेवायची, म्हणजे ती छान मऊ राहते। तर अशी गरमागरम पुरणपोळी तुपासोबत किंवा गोळवणी सोबत खायला एकदम मस्त लागते। तर ही पुरणपोळी तुम्ही सुद्धा घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा। तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा। लवकरच भेटू अशा छान छान रेसिपीज बरोबर।